तर याच्यामध्ये बघा हे स्टिकर्स आहेत. एक 300 मीटरपर्यंत हा यूज होऊ शकतो. म्हणजे वाईड रेंज आहे आणि मस्त कॉम्पॅक्ट आहे, कॅरी करू शकतो तुम्ही. हा डिझाईन इन्फो या वेबसाईटवरनं आपण परचेस केलेला आहे. तर त्याच्यात आपण आता अनबॉक्सिंग करणार आहोत. तर चला बघूया त्याच्यामध्ये काय काय त्याच्यामध्ये क्वांटिटी आहे ते आपण बघूया. तर बघा मित्रांनो, आता आपण अनबॉक्सिंग करूया. गाड आहे, त्याला ठेवूया आपण बाजूला. माईक अँड रिसिवर्स, माईक अँड रिसिवर, किंवा हे असं गळ्यात घालू शकतो. तर आता आजूबाजूला पूर्ण इथे गाड्या चालू आहेत. हे बघा माझ्या पाठीमागे. तर आता हा मी हॉलिलँडचा माईक आणि रिसिवर अटॅच केलेला आहे, कनेक्ट केलेलं आहे आपल्या मोबाईलला. तर आता आपण ॲक्टिवेट करूया नॉईज कॅन्सलेशन. तर बघा ॲक्टिवेट झालं आहे आणि बघा पाठीमागचा पूर्ण आवाज, तुम्हाला आवाज ऐकू येणार नाही.